हॅलो नमस्कार, मी आहे जान्हवी. इंडियन मॉमी चॅनलमध्ये सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. पावसाळा आणि हिवाळा हे असे दोन ऋतू आहेत ज्या दोन्ही ऋतूंमध्ये सर्दी, खोकला, पडसं, ताप, जुलाब किंवा पोटदुखी, गॅसेस असे आजार बरेच बळावतात. हे आपल्याला मोठ्यांना सुद्धा बऱ्याच होतात. तर लहान बाळांचं तर आपण काय सांगणार, त्यांची तर इम्युनिटी अजून इतकी वाढलेली सुद्धा नसते. मग त्यांना तर हे असे आजार होण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. तर अशा वेळेला ह्या लहान बाळांची इम्युनिटी वाढवणारा, तसंच ह्या ऋतूंमध्ये आजार दूर ठेवणारा आणि पुढे जाऊन भविष्यात येणारे जे धोके आहेत, जे आजार आहेत ते टाळणारा एक बहुगुणी काढा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कसा करायचा ते बघूया. त्याचे इन्ग्रेडियंट्स: जिरं, ओवा, धणे, बडीशोप, तुळशीची पानं, आळशी, गूळ आणि काळा मनुका. आता या ठिकाणी मेजरमेंटसाठी मी एक ग्लास माझ्यासाठी आणि एक वाटी स्पृहासाठी घेतलेली आहे. ग्लास काठोकाठ भरून आणि वाटी काठोकाठ भरून मी घेणार आहे, कारण हे मेजरमेंटसाठी मला बरं पडेल. कारण जेवढं आपण घेतोय पाणी, त्याचं अर्ध होईपर्यंत आपल्याला काढ्यामध्ये उकळायचं आहे. हे पाणी घेऊन ह्याच्यामध्ये आपले सगळे इन्ग्रेडियंट्स घालून इंडक्शन कुकरवरती ठेवून दिलंय मी. छान मस्त उकळी यायला हवी त्याला. उकळी तिथपर्यंत येऊ द्यायची आहे जोपर्यंत आपलं जे पाणी होतं सुरुवातीचं ते अर्ध होत नाही, तोपर्यंत उकळी येऊ द्यायची. आता साधारण अर्ध झालंय म्हणून मी स्पृहाच्या वाटीमध्ये अर्धी वाटी होईपर्यंत एवढं गाळून घेते आणि पुन्हा पातेलं गॅसवरती ठेवून, इंडक्शनवरती ठेवून त्याच्यामध्ये मी दालचिनी आणि थोडीशी मिरपूड घालणार आहे. हा काढा आता माझ्यासाठी आहे, त्यामुळे ह्याच्यामध्ये दालचिनी मिरपूड घालायला काहीच हरकत नाही. पुन्हा उकळी आल्यानंतर ग्लासमध्ये मी हा काढा माझ्यासाठी गाळून घेते आणि ह्यामध्ये मी पिळणार आहे थोडासा लिंबाचा रस. या काढ्यामध्ये डायजेशन इम्प्रूव्ह करण्यासाठी ओवा आहे, बडीशोप आहे, जिरं आहे. त्यानंतर ब्लड शुगर मेंटेन करण्यासाठी ह्या काढ्यामध्ये काळा मनुका आहेत, जिरं आहे, आळशी आहे. त्याच्यानंतर ॲनिमियासाठी ह्या काढ्यामध्ये काळा मनुका आहेत, गूळ आहे. त्यानंतर कफ बॅलन्स करण्यासाठी या काढ्यामध्ये आळशी आहे, तुळस आहे. त्यामुळे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की रोगप्रतिकारक शक्ती म्हणजेच इम्युनिटी आपल्या सगळ्यांसाठी किती महत्वाची, किती गरजेची आहे ते. त्यामुळे एकतर रोग होतच नाहीत आणि झाले तरी लवकरात लवकर बरे होतात. त्यामुळे प्रत्येक आईने मूल अतिशय लहान असतानापासूनच त्याची इम्युनिटी वाढवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. त्यासाठी मी म्हणेन की हा इम्युनिटी बूस्टर काढा बाळ साधारण 4.5 महिन्याचं झालं, 5 महिन्याचं झालं की तेव्हापासनं साधारण अर्धा कपभर हा काढा रोज बाळाला द्यायला काहीच हरकत नाही. आता वेळ झाली आपल्या आजच्या बोनस टिपची. जर बाळ चुकून कधी आजारी पडलं तर आईकडे त्या आजाराचं संपूर्ण रेकॉर्ड असणं गरजेचं आहे. कारण जेव्हा आपण आजारी पडलं म्हणून बाळाला डॉक्टरांकडे घेऊन जातो, त्यावेळेला आपल्याला हे सगळं व्यवस्थित डॉक्टरांना सांगता आलं पाहिजे. फॉर एक्झाम्पल, बाळाला ताप आला असेल, साधारण 8 वाजता ताप आला, तर आपण त्यांना अंदाजे असं सांगू नये की साधारण होता, गरम होतं अंग, असं सांगण्यापेक्षा 8 वाजता इतकं टेम्परेचर होतं, 9 वाजता इतकं टेम्परेचर होतं, 10 वाजता इतकं टेम्परेचर होतं, असं जर रेकॉर्ड आपण मेंटेन केलेलं डॉक्टरांना दाखवलं तर त्यांना सुद्धा औषधाचा डोस देण्यासाठी किंवा किती वेळा औषध द्यायचंय हे आपल्याला सांगण्यासाठी मदत होते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. हा काढा तुम्ही तुमच्याही बाळाला देऊन बघा आणि ह्याचा फीडबॅक मला इथे खाली कमेंट सेक्शन मध्ये नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब अजूनही केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि
बघत राहा इंडियन मॉमी चॅनल अशाच नवीन नवीन छान छान कॉन्टेंटसाठी. थँक्यू.